नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्याला जे दिसते तुम्हाला हे हार्वेस्ट मशीन आहे. हे ऊस तोडणीसाठी वापरलं जातं आणि एकरी दिवसात कमीत कमी 10 एकर ऊस तोडते मशीन. त्याला हार्वेस्ट मशीन म्हणतात. आणि बघू शकता तुम्ही या मशीनचं पार्ट वगैरे अशा पद्धतीनं हे मशीन आहे. हे ऊस तोडणी चांगल्या पद्धतीचं काम करतं आणि शेतकऱ्यांचा फायदा हा आहे की ऊसची सरी जी आहे ती याला 4 फुटी लागते, 4-4.5 फुटी, आणि ऊस खडी लागतो. तर ऊस चांगल्या पद्धतीने तोडणी होते आणि पालाकुट्टी होते. पालाकुट्टी झाल्यामुळे त्याचं खत होतं चांगल्या पद्धतीनं आणि शेतकऱ्याचा फायदा होतो. जर याला सरी जर बारकी असेल 3-3.5 फुटी, त्यामध्ये हे चालत नाही, ऊसाचं जास्त प्रमाणात नुकसान होतं. तरी 4-4.5 फुटी जर सरी असेल तर तुम्ही ह्या मशीनचा उपयोग करू शकता. आता सगळ्याच कारखान्याच्या मशीनी आलेल्या आहेत, तरी चांगल्या पद्धतीने करू शकता. धन्यवाद.